गुड मॉर्निंग. तर 2-3 दिवस वर्कआउटमध्ये गॅप पडला, त्याच्यामुळे आता आपण तिसऱ्या दिवशी वर्कआउट चालू करू राहिलो. तर आज कमीत कमी आज फक्त स्ट्रेचिंग आणि जॉगिंग करायची, दोन्ही गोष्टी करू. त्याच्यानंतर उद्यापासून मग क्लिअर थोडा वर्कआउट चालू करू. हे स्ट्रेचिंग करण्यासाठी इथं थोडंसं साफ करणं लागेल आपल्याला. साफ केलं तर मग थोडं स्ट्रेचिंग आणि ड्रिल वर्कआउट हे ते करता येईल इथं. तर पहिले तर साफ होतं, आता गवत उगल्यामुळं तर हे झालं. तर मग करू आपण साफ एकदम फ्री टाईममध्ये. तर चला स्ट्रेचिंग करू आता. तर स्ट्रेचिंग झाली कंप्लीट. आता आता आपण रनिंग करायची. तर ह्या ट्रॅक तर माहीत तुम्हाला, ट्रॅकने रनिंग करू आता. तर पण लय एक गोष्ट आहे, लय मुलं काय करते, नवीन नवीन जे रनिंग चालू करते रोडवर पळते. रोडवर पळायला बरोबर नसतं ते, कारण की तुम्ही महिना 2 महिने पळशाल, त्याच्यानंतर तुम्हाला इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असते. हिल पेन, नी पेन, शिन पेन ह्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळं प्रॉपर रनिंग आणि प्रॉपर स्ट्रेचिंग करायची, तर तुम्हाला रिझल्ट भेटतो. नाही तर नवीन सगळ्यात जास्त प्रॉब्लेम नवीन लोकांना येतो. तर हे नक्की लक्षात ठेवा. चला रनिंग स्टार्ट करू. जॉगिंग 2 किलोमीटर कंप्लीट झाली. पण जॉगिंगला एक लक्षात ठेव, दरवेळेस सांगतो, स्टार्टिंग ते एंडिंग स्पीड सेम पाहिजे. त्यांनीच तर तुम्हाला रिझल्ट भेटतो आणि स्टॅमिना करतो. आपलं स्टॅमिना इम्प्रूव्ह होतो की नाही होतो, तर हे लक्षात ठेवा. तर आपण स्ट्रेचिंग करत आहोत. तर आजचा वर्कआउट कंप्लीट. तर आज आपण फक्त नॉर्मल स्ट्रेचिंग केली. तर कारण की 2-3 दिवस गॅप पडले होते, त्याच्यामुळं 2-3 दिवस गॅपनी कसं आहे, डायरेक्ट वर्कआउट केला तर पायामध्ये पेन यायची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण आता नॉर्मल स्ट्रेचिंग आणि जॉगिंग केली. आता उद्यापासून न्यू वर्कआउट चालू करू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.